सोहम साधे शेंगदाणे रोस्ट न करता येणारा मुलगा व्हिडिओमध्ये इतरांना रोस्ट करायचा प्रयत्न करणार आहे. ठरवतो की साऊथच्या ॲक्शन मूवीजवरती रोस्ट बनवू. ते बघता बघता स्वतःचा मेंदू कधी शिजला कळलंच नाही. तोही त्यांच्यासारखाच वागायला लागला. त्यांच्यासारख्याच हालचाली त्याच्या घडायला लागल्या आणि सगळ्यांना चिंता वाटायला लागली. बघूयात सोहमचे डॉक्टर काय म्हणतात. नमस्कार, मी डॉक्टर मंद वेडे, म्हणजेच मंदार दत्तू वेडे. आज मी माझ्या एका स्पेशल केस विषयी तुमच्याशी बोलणार आहे. त्या केसचं नाव आहे सोहम. सोहमने साऊथचे खूप सारे पिक्चर्स बघितले आणि त्याच्या मेंदूमध्ये अक्षरशः डांबळासारखा एकदम काळा पस तयार झाला आणि या सर्वाचा परिणाम त्याचा मेंदू हा 100% फंक्शन करायला लागला. आम्ही त्याच्या हृदयावर जेव्हा स्टेटोस्कोप लावला तेव्हा आम्हाला स्टेटोस्कोपमधून हृदयाचा आवाज न येता बंदुकीच्या गोळ्यांचे आवाज यायला लागले. तेव्हाच मला कळलं की सोहमची केस ही फार आता बाहेर गेलेली आहे. या सर्व गोष्टी मूवी बघितल्यामुळे झाल्या आणि त्याच्यामुळे आम्ही त्याच्या डोळ्यामध्ये हार्पिक टाकून या सर्व गोष्टी त्याच्या मनातून नष्ट होतील असा प्रयत्न केला. या सर्व गोष्टींचाही सोमवर जसा परिणाम व्हायला हवा होता तसा झाला नाही. म्हणून आम्ही त्याला सडलेले कांदे, त्याच्यानंतर न धुतलेले मोजे या सगळ्याचा वास दिला. शेवटी या सगळ्या गोष्टींचा काहीही परिणाम झाला नाही. मग आम्ही आमच्या सिनियर डॉक्टरांकडे गेलो. त्यांचं नाव छान पाडले, अर्थात छबीलदास नाना पाडले. त्यांनी सांगितलं की सोहमला कॅमेऱ्यासमोर बसवा आणि त्याचं मन पूर्णपणे हलकं करायला लावा. मग शेवटी आम्ही सोहमच्या इच्छेविरुद्ध त्याच्यासमोर कॅमेरा ठेवला आणि त्याला त्याचं मन पूर्णपणे भळाभळा हलकं करायला लावलं. नमस्कार मित्रांनो, नाव माझं सोहम आणि आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सुरुवातीला ऍप्रिसिएशन. एका वेळेस मुलं जे आहे ते आपल्या गर्लफ्रेंड सोबत लॉयल असतील नसतील मला माहित नाही, पण आपल्या केसवाल्या भाऊ सोबत एकदम लॉयल असतात, बार्बर सोबत एकदम लॉयल असतात. योगेश भाऊ कुठं म्हणजे पाया पडून लोटांगण घालू काय करू, 2 महिने केसांची डायरेक्ट केअरसुनी झाली होती पण भावाचे केस जे काय कट झालेत म्हणजे आयुष्यामध्ये याच्यापेक्षा चांगलं माझ्या कोणी कापलाच नव्हता जेवढा माझा योगेश भाऊ कापतो. हेअर्स ब्युटिफुल बेबी. बारबार भाऊ आपल्या केसांची काळजी घेऊ शकतो पण चेहऱ्याची स्वतःलाच घ्यायला लागते. त्यामुळे तुमचा भाऊ तुम्हाला सांगतोय उस्त्राच्या नीम अँड चारकोल फेस वॉश बद्दल. मित्रांनो बघा, पिंपल हो तयार पोल्युशन आणि स्ट्रेसमुळे कोणत्या बी वयामध्ये एकदम सुरू होतात, त्याच्याच विरुद्ध काम करणार फेस वॉश एकदम रामबानीलाच आहे. हे मग तुमची ॲकिन सोबत हे भांडतं, त्यानंतर तोंडावरती जे तेल तयार होतो की उद्या म्हणजे डायरेक्ट तळायचा कार्यक्रम होऊ शकतो त्या तेलाला हे हकलपट्टी करतं. तिसरी गोष्ट म्हणजे तुमची स्किन जी आहे ही कशी छान राहील, पुरे दिवस एकदम असा कसा लखलख चंदेरी राहाल तुम्ही, याची काळजी हे चारकोल अँड नीम फेस वॉश घेत असतं. पहिल्यांदा उस्त्राचं प्रॉडक्ट बनवलं जे दोन कामं वन साईड करतं. पहिले म्हणजे एकदम जे आपलं चारकोल याच्याने आपला चेहरा जो एकदम असा क्लीन करून टाकतं आणि दुसरं म्हणजे अँटीबॅक्टेरियल आपले जे सगळे उपयोग आहेत नीमचे त्याचा पण याच्यामध्ये फायदा होतो. वापरायची प्रोसेस एकदम सोपी आहे, नारभर हातावरती घ्यायचं, तोळायचं आणि तोडाला जरा मसाज करायचा. याचा गावभरचा फेस होत नाही, फेस सल्फर अशा केमिकलमुळे होत असतो, याच्यामध्ये फार केमिकल झोळणे एकदम साधा भोवळा विषय. त्यामुळे थोडंसं घ्यायचं, चोळायचं, थोडासा मसाज करायचा, थोडासा फेस कमी तयार होईल पण काम एकदम रामबाण होईल. आणि त्यानंतर तोंड धुऊन टाकायचं बाहेर पडून आरशात बघून स्वतःचाच मुखात तुम्ही घ्याल याची मला गॅरंटी. यूज करा सोहम20 हा प्रोमो कोड फॉर 20% ऑफ इमिजिएटली उस्त्राच्या वेबसाईट वरती, अमेझॉन फ्लिपकार्ट वरती हे उस्त्राचं नीम अँड चारकोल फेस वॉश अवेलेबल आहे. टाइमपास करू नका, टास्क अँड क्लिक करा, गो बेबी घ्या ना चांगले हो. तर मंडळी आजचा आपला विषय एज यू ऑल नो लेडीज अँड जेंटलमन बॉयज अँड गर्ल्स साऊथ इंडियन मूवी. सुरुवातीला सांगतो साऊथ इंडियन पिक्चर बॉलिवूडपेक्षा 1000 पटीनच चांगले. मी स्वतः साऊथ इंडियन पिक्चरचा फॅन आहे. त्यांची सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे बीजीएम वरती काम करतात, हिरोच्या एंट्रीला असं हृदय गदागदा हलायला लागतं. एवढंच नाही, भारतीय कल्चरला आणि आपले जे ट्रॅडिशन्स आहेत यांना नेहमी चांगल्या लाईटमध्ये दाखवलं जातं बॉलिवूडसारखी. आपल्याच कल्चरची आपणच इज्जत नाही करत ही खूप चांगली गोष्ट आहे. तिसरा मुद्दा म्हणजे खूप इनोव्हेटिव्ह आहे त्यांची पिक्चर, काहीतरी नवीन करायचा सातत्याने प्रयत्न करतात. जे बॉलिवूडला जमलं नाही ते खालची साऊथची इंडस्ट्री करून याच्यात आपले जाहीर प्रेम आहे. म्हणजे वन साईड प्रेम मुके सगळ्या डिरेक्टर्सला, पण त्याच्यातले काही सीन्स इतके भयानक आहेत म्हणजे कधी कधी प्रश्न पडतो की ह्यो काय विषय आहे. हा पिक्चर ज्यांनी ज्यांनी पाहिला त्यांना माहिती आहे. डॉन नंबर 1 मधला हा सीन आहे. मित्रांनो तुम्ही सीन बघा. आहा हा अरे तुम्ही बसले तर खरे अशी गुंतागुंती करून, पण सोडवणार कसं
मला माहिती आहे लहानपणापासून लोक सांगतात की अरे आपला बेस मजबूत करा, पण तो ह्या कामासाठी हा भाऊ जो झोपला आहे त्याच्यावरती नागार्जुन सर बसला आहे, त्यांनी त्याच्या डोंगरावरती अर्ध्या साऊथ इंडस्ट्रीचं वजन घेतलंय असं म्हणायला हरकत नाही. ही मानवी गुंतागुंती आयुष्यात मी पहिल्यांदा बघतोय. बॅगेतून हेडफोन जरी बाहेर काढला तरी त्याचा सुद्धा गुंता कमी असतो जेवढ्या माणसांचा भयाकारी गुंता आहे. मानवी आपण भुईचक्कर पाहिलं, आपण मानवी त्यानंतर खुर्ची पाहिली, आता अजून एक मानवी पराक्रम तुम्हाला दाखवतो जे पाहून नासाबले स्वतःच्या डोंगरात रॉकेट लावून घेतील अशी परिस्थिती आहे. मानवी आपण भुईचक्कर पाहिलं मागच्या व्हिडिओमध्ये, या व्हिडिओमध्ये आपण मानवी खुर्ची पाहिली आणि आता आपण मानवी वादळ सुद्धा अक्षरशः आपल्या या नग्न डोळ्यांनी बघतोय. मित्रांनो, नासावाल्यांनी निर्णय घेतलाय की पुढच्या यानामध्ये सगळे ते बसतील आणि ते स्वतः हा देश सोडून आणि हे सगळं जग सोडून जायचं त्यांनी निर्णय घेतलेला आहे. कुठं पण वादळग्रस्त विभाग बिभाग असला ना काही गरज नाही आहे लोकांना स्थलांतरित वगैरे करायची. या भावाला बोलवा, कारण हा भाऊ आपल्या टांगांमधनं वादळ निर्मिती करतो. इथंच हा गडी थांबत नाही. हा गडी फिजिक्स आणि ग्रॅव्हिटीची आय भयंकर केल्यानंतर न्यूटनला कचकन हार्ट अटॅक दिल्यानंतर लोकांना हवेमध्ये तरंगवतो, हा ताशे झटक तो आणि मग ते लोक खाली जमिनीवरती पडता. म्हणजे फिक्शन आम्हाला माहिती आहे, पण म्हणून फेकाडशन तुम्ही जे सुरू केले हे अशक्य लेवलची गोष्ट आहे भावांनो. पुढच्या सीनमध्ये तुम्हाला दिसणार आहे की निशाणेबाजी जी आहे साऊथ मधली याचा काय तोड नाही, याला कोणी काय धरू शकत नाही. तुम्ही हा विषय बघा. मुळात माझं म्हणणं आहे की ह्या मायलेकीच्या जोडीनं एखादी अशा पुरुषाला भेटायला शेतात अशा कुठेतरी विनाड एरियामध्ये जावंच कशाला. अरे कशाला तुम्ही रिस्क घेऊ राहिले रिकाम्या. ते भाऊ जनावर आहे, त्याचं पाहिलं का किती डेंजर आहे तो, आणि हे स्वतः गेले तिकडे भेटायला या इच्छा गावात. हा चाकू काढून फेकतो, हा चाकू ते पाहिजे असं चुकतो बाई, तो चाकू असा जातो आणि बरोबर तिच्या गाडीची टाकी उघडतो. एकदम परफेक्ट विषय. याच्या घरी काय याचा बाप याला दिवाळी का गाड्या घेऊन देतो का, आड सोड गाड्या का फुटायला, नॉन सेन्स. आणि पद्धत तुम्ही पाहिली, चाकू त्यांनी त्या बाईला मारायला खुपसायला आणलेला नव्हता, चाकू त्यांनी त्या गाडीची डिक्की खोलला आणलेला होता. सिगरेट तो हाताने पेटवतो, हाताने. ते खरं म्हणतात, त्याला कोणतरी म्हणलं असेल तेरा भाई अंगार आहे, हा खरंच अंगार आहे भेंडी. हाताने सिगरेट पेटू राहिला, ती पेटलेली सिगरेट तो फेकू राहिला, ती गज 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 सिगरेट पुरू राहिली अशी. इच्छा गावात काय लावलंय, नॉन सेन्स. पुढच्या सीनला मी सांगतो, स्टॅनली भाऊंनी जरा सीन बघितला असता त्यांनी इकडे येऊन त्या डिरेक्टरची नारायण नागबली केली असती, मग भाऊ परत गेला असता. कारण ती भयानक गोष्ट आहे, जे तिकडचे सुपर हिरो करतात ते आपले साऊथमध्ये कॉमन माणसं बी करतो, म्हणजे रेग्युलर मेरा व तेरा व फ्लेक्स आहे असा विषय झालेला आहे. या माणसाला खरं तर आपण एक हत्यार म्हणून वापरलं पाहिजे. हा जो मानवी म्युटंट वर्जन आहे मॅग्नेटोचा, मी तुम्हाला सांगतो, हा भाऊ हाताने ट्रेन उडू राहिला, हा उद्या हाताने विमान उडवेल, याचा बस चालला, हाताने अख्खा पाकिस्तान उडविला, याला एक हत्यार म्हणून वापरायला पाहिजे. किती डेंजर गोष्ट आहे. ट्रेन लॅग माग जाऊ राहिली आणि रक्षाबंधनला जर असं हातीत पुढे गेला तर भयंकर रिटर्न माहेर जाईल ऑटोमॅटिक. काय विषय हा, हाताने सगळं हादू राहिलं. आ इच्छा गावात भाऊ. पुढचा जो सीन आहे तो त्याहून भयानक आहे. ओ सेम बुरा आहे अगो बाई, सीन बघा तुम्ही. சாதாரண மனுஷனுக்கு தான் ஷாக் அடிக்கும். நான் நரசிம்மம், என்ன தொட்ட கரண்டுக்கே ஷாக் அடிக்கும். सांगतो या अशा सीन मुळे एबीसीबी वाले बिल वाढू राहिले. आता बिचारे दिवसभर कष्ट बी करू राहिले, त्यात त्यांची आपण अशी विटंबना करू राहिलो इलेक्ट्रिसिटीला घेऊन, म्हणून ते बिल वाढू राहिले लोकांचे. या सीन बद्दल मुळात मी बोलावं एवढी माझी बौद्धिक क्षमता नाही, माझ्या हृदयाची मा मेंदूची पातळीच नाही, हे मला पचतच नाही जेव्हा डोळ्यांनी पाहिले. रिटर्न शॉक बी सोडू राहिला माणूस. अरे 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 काय विषय आहे वेंडीचा बाजार. निकोला टेस्ला आणि थॉमस एडिसन एकमेकांसोबत फुगडी खेळत गायब झाले असते, लुप्त झाले असते जंगलामध्ये कुठल्या तरी सह्याद्रीच्या, हे असं काहीतरी बघून माहितीये का.
हा बाईक घेऊन ट्रेनच्या मागे धावत असतो, मग ही बाईक त्या ट्रेनच्या पॅरल जाते, मग त्याला कळतं की अग बाई पुल आहे, विषय नाही भाऊ, आपण गाडी उडू, फिजिकल उडत इच्छा आईच्या गावात. हा गाडी उडवतो, ही गाडी इतकी भयानक उडवतो का ती गाडी डायरेक्ट ट्रेनवर चढते. हा ट्रेन वरती गाडी पळवतो ट्रेनपेक्षा जोरात, आणि मग पुढची लेवल इतकी अशक्य कोटीची की इंडियन रेल्वे जे आहे उद्यापासून हे मानसिक छळाचा याच्यावरती आरोप आणि याच्यावरती केस ठोकील, कारण तो बाईक घेऊन ट्रेनच्या पुढं जातो आणि ट्रेनपेक्षाही जोरात चालतो. अजून एक विषय म्हणजे साऊथ इंडियन पिक्चरचे नावं असतात, मै हू विध्वंसक, मै हू लकी द रेसर, मै हू डॉन नंबर वन. अरे मै हू काय, मै हू वर काय एवढा ओव्हर कॉन्फिडन्स हातपार करू राहिले, एवढ्या दिवसाने 1, 2, 3, 4, 5, 6, 7 पार्टी असतात. साऊथ इंडियन इंडस्ट्री चक्क पिक्चरचे सीझन बनू राहिली. डॉन नंबर वन, डॉन नंबर टू, डॉन नंबर थ्री, डॉन नंबर फोर यांच्या पिक्चरचे नावं जर बघितले, जर मेन पिक्चरचं नाव असेल मै आऊंगा, सेकंड पार्ट मैं फिर आऊंगा, मैं फिर आऊंगा, मैं आता ही रहूंगा, मैं फिर आऊंगा टू, मैं फिर आता ही रहूंगा, मैं सतत आऊंगा, मैं पुनः आऊंगा, बस करा आईच्या गावा काय विषय हा. तुम्हाला सांगतो इतका लोड उडाला मेंदूवरती, काय करू कळत नाही, डोक्याला मालिश लावल, पण तुम्ही चेहऱ्याला उस्त्राचा फेस वॉश लावा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली क्लिक करा, अशक्य विषय हा.